नवीन तडका। आज मी तुम्हाला सिंपल स्पंज केकची रेसिपी दाखवणार आहे। आपल्याला नॉर्मली असं वाटतं की स्पंज केक हा मायक्रोवेव्हमध्येच खूप छान बनवला जातो, पण असं नाहीये। कुकरमध्ये सुद्धा हा खूप छान बनतो केक, आणि आज मी तुम्हाला कुकरमध्येच केक बनवून दाखवणार आहे। स्पंज केकसाठी साहित्य असे, इथे मी 1.5 कप मैदा घेतलाय, 1 कप दूध आहे 200 मिली, पाऊण कप मिल्क मेड आहे, 1 कप पिठी साखर आहे, तूप आहे 1/3 कप आहे, आणि हा बेकिंग पावडर आहे 1 टीस्पून, आणि हाफ टीस्पून बेकिंग सोडा आहे, आणि हे ड्रायफ्रूट आहे। मी हा जो बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घेतले ते एक्झॅक्ट मी मेजरमेंट स्पूनने घेतले। शक्यतो हे मेजरमेंट स्पूनने घेतलं तर ते परफेक्ट केक होतो, आणि जर कमी जास्त प्रमाण झालं, समजा सोडा किंवा बेकिंग पावडर जास्त झाली तर तो फ्लफी होईल, पण त्याची टेस्ट बिघडेल। त्याच्यामुळे मेजरमेंट स्पूनने घेणं आवश्यक आहे। आता हा मी कुकरचा एक डबा घेतलाय, आणि हा मी बटर पेपर कापून घेतले कुकरच्या डब्याच्या साईजचा, आणि तो ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे, आणि ह्याला मी तूप लावून घेणार आहे। याचं मी पूर्ण तूप सर्व साईडने लावून घेणार आहे, मी ग्रीसिंग करून घेणार आहे। मी या कुकरच्या डब्याला मध्ये बटर पेपर टाकून बाजूने सर्व तूप लावून घेतलेले। आता हे आपण साईडला ठेवूया। आता हा मैद्यामध्ये मी बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर मिक्स करून घेणार आहे। हे चांगलं मिक्स होण्यासाठी मी चाळून पण घेणार आहे पुन्हा एकदा। हे मी एकदा चाळून घेणार आहे, म्हणजे हे बेकिंग सोडा, बेकिंग पावडर आणि मैदा हे तिन्ही छान मिक्स होतील। हे पीठ मी 2 वेळा चाळणीतून चाळून घेतलेले आहे। इथे मी एक बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये आता मी पिठी साखर घेते टाकून, मिल्क मेड, आणि तूप। पिठी साखर, मिल्क मेड आणि तूप हे चांगलं मी मिक्स करून घेणार आहे। आता मिश्रण मी छान मिक्स करून घेतले। आता मी कुकर प्रीहीट करायला ठेवणार आहे, गरम करायला ठेवणार आहे। मी इथे कुकर घेतले, त्याच्या तळाशी मी मीठ पसरवले, आणि मी ही जाळी कुकरची त्याच्या वरती ठेवणार आहे, आणि कुकरचं झाकण लावून मी थोडा वेळ तो अगदी 3-4 मिनिटं गरम व्हायला ठेवणार आहे। अगोदरच त्याची शिटी मी काढून ठेवली आहे, 2-3 मिनिटं चांगलं गरम करणार, मी प्रीहीट करून घेणार आहे मी आता मिल्क मेड, पिठी साखरच्या आणि तूपच्या बॅटरमध्ये मी मैद्याचं मिश्रण घेते, आणि थोडे ड्रायफ्रूट मी मिक्स करणार आहे, बाकीचे आपण वरतून टाकणार आहे। मी थोडं थोडं दूध ऍड करणार आहे त्याच्यामध्ये, आणि ढवळत राहणार आहे। जे गुठळ्या बनल्या नाही पाहिजेत, शक्यतो सेम डायरेक्शन मध्ये ढवळत राहायचे। हे बॅटर आपलं बहुतेक रेडी झालेलं आहे, याच्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत, तुम्ही छान ढवळून घ्यायचे, पण शक्यतो खूप जास्त पण नाही ढवळायचे, सेम डायरेक्शन मध्येच ढवळायचे। दूध मी आपलं एवढं बाकी राहिले, दूध पाहिजे तसं ऍड करत जायचंय जेवढं आवश्यक आहे। याची आपल्याला एवढं सफिशियंट आहे, त्याच्यामुळे मी अजून टाकणार नाहीये। आता मी हे कुकरच्या डब्यामध्ये घालून घेणार आहे। हे बॅटर मी कुकरच्या डब्यामध्ये ओतून घेणार आहे। मी बॅटर कुकरच्या डब्यामध्ये टाकून घेतलंय, मी थोडंसं असं आपटून घेणार आहे, म्हणजे खाली प्रॉपर तो बसेल, हलवून घ्यायचं असं, आणि ड्रायफ्रूट टाकून घेणार आहे। आता कुकर गरम झालंय, मी त्याच्यामध्ये हा
डब्बा ठेवणार आहे. आणि झाकण लावून मी स्लो गॅसवरती जवळजवळ अर्धा ते 30 ते 40 मिनिटं स्लो गॅसवरती ठेवणार आहे मी. कुकरची शिटी मी काढून घेतली. आपला केक रेडी झालाय की नाही मी चेक करते ते सुरी घालून. सुरीला काही लागलं नाही म्हणजे तो रेडी आहे. जवळजवळ 40 मिनिटं लागलंय स्लो गॅसवरती बेक व्हायला. आता मी काढून घेणार आहे आणि थंड व्हायला ठेवणार आहे. हा केक आपला आता गार झालेला आहे. मी असं सुरीने साईडने काढून घेणार आहे आणि प्लेटमध्ये काढणार आहे. हा मी प्लेटमध्ये काढून घेतलंय आणि ह्याचा मी बटर पेपर आता काढून घेणार आहे. आपला केक खूप छान बेक झालाय, तुम्ही बघू शकता. त्याला ब्राऊन कलर आलाय. त्याचे मी पीसेस करून घेणार आहे. मी ह्या प्लेटमध्ये काढून घेतलाय केक आणि हा पीस कापून घेतलाय. तुम्ही बघू शकता खूप स्पंजी आणि छान झालेला आहे. खूप छान बेक झालेला आहे आतमधून. केकची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम सिंपल आणि इझी रेसिपी आहे. ही माझी मुलगी सारा आहे. आता ही केक टेस्ट करून बघणार आहे. साराला केक आवडलाय खूप. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुमच्या मुलांना पण खूप आवडेल.